Now I request to all the parents, they must practice at least once a month to come and make their confession. Otherwise, they will come on the wedding time only. This is the practice today in the church. एकदा त्यांना कम्युनियन मिळालं का ह्याच ड्रेसमध्ये थोड्या मोठ्या लग्नासाठी इथे असतील. दिस इज नॉट जीसस क्राइस्ट. तर त्यांना पापनिवेदनासाठी महिन्यातून एकदा तरी यायचं आहे. आणि धर्मगुरू जेव्हा त्यांना कन्फेशन त्यांचं ऐकतात तेव्हा एक प्रार्थना असते. कोण बोलून दाखवेल तुमच्यापैकी? फार महत्त्वाचे आहे. ॲक्ट ऑफ कंट्रेशन. बऱ्याच पालकांना येत नाही. मी 100% सांगतो की याच्यातल्या 60% पालकांना, पेरेंट्सला ॲक्ट ऑफ कंट्रेशन येत नाही. बिकॉज आय हॅव एक्सपिरियन्स ड्युरिंग आय एम लिसनिंग द कन्फेशन. येतच नाही. सो रिपीट आफ्टर मी. डिअर लॉर्ड जीजस, यू आर सो गुड टू मी, बट I sin against you. Sorry for that. I promise you, Lord, I am not going to sin again. किती सोपी आहे. सिम्पल ना. पण बऱ्याच पालकांना ती माहिती नाही. इज नॉट गुड. मराठीमध्ये कसं, हे प्रिय येशू, तू किती चांगला आहेस. तू मला सारे दिलेस, तरी देखील पाप करून मी तुला दुखवले. त्याबद्दल मला वाईट वाटते. मला चांगले वागण्यास मदत कर. जमलं? आता उर्दूमध्ये